टीम व श्री साईनाथ सुरेश गावकर प्रस्तुत आणि पत्रकार श्री महेश सावंत लिखित सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची यशस्वी घोडदौड मांडणारी विशेष डॉक्युमेंटरी। सहकार चळवळ आज महाराष्ट्रात मागे पडली असतानाच सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यशाची नवनवीन शिखरं पादक्रांत करते। सहकारात नको ती माणसं शिरली की बट्ट्याबोळ कसा होतो याची अनेक उदाहरणं देता येतील। गाडी कशी आहे त्यापेक्षा गाडीचं सारथ्य कोण करतं याला फार महत्त्व आहे। सारथी योग्य सापडला तर लक्ष गाठणं काही कठीण नसतं। याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपली जिल्हा बँक आणि त्याचं संचालक मंडळ। जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाची नुकतीच वर्षपूर्ती झाली। मनीष दळवी आणि त्यांची टीम बँकेला शिखरावर घेऊन जाण्यासाठी प्रयत्नशील आहेत। संचालक मंडळाची निवडणूक झाल्यानंतर पदाधिकारी कोण होणार याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात होते। अनेक नावं यावेळी पुढे आली। बँकेचं अध्यक्षपद भूषवणं हे वाटतं तितकं सोपं नाही। याची पूर्ण जाण असलेल्या नारायण राणे यांनी अध्यक्ष पदाची माळ मनीष दळवी तर उपाध्यक्ष पदाची माळ अतुल काळसेकर यांच्या गळ्यात घातली। अर्थात त्यावेळी दबक्या आवाजात उलटसुलट चर्चा होत होत्या। कृषी उत्पन्न बाजार समितीचा तुटपुंजा अनुभव असलेल्या दळवींना ही जबाबदारी झेपेल का असं बहुतेक सर्वांनाच वाटत होतं। पण काही माणसंही संधी मिळतात सोनं करणारी असतात। मनीष दळवी हे त्यातीलच एक निघाले। अर्थात दाद द्यायला हवी ती नितेश राणेंच्या पारखी स्वभावाला। नितेश राणेंना यावेळी अनेकांच्या नाराजीला सामोरं जावं लागलं असणार, हेही काही सांगायची गरज नाही। मनीष दळवी हा अतिशय शांत, संयमी, मितभाषी आणि अभ्यासू चेहरा। सहकारसारख्या क्षेत्रात हा चेहरा आता पूर्ण रुजलाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही। जोडीला अतुल काळसेकर यांच्यासारख्या मुरब्बी जोडीदार व कर्तव्यदक्ष अधिकारी आणि कर्मचारी वर्ग व तितकेच सहकार्य करणारे इतर संचालक मंडळ। वर्षपूर्तीत बँकेनं घेतलेली उडी ही डोळे विस्फारणारी आहे। अर्थात त्याआधीही बँकेचा आलेख चढताच होता। मात्र या नवीन संचालक मंडळानं शिखर गाठण्याचा केलेला प्रयत्न हा अभिनंदनीय आहे। बँकेला सन्मानाच्या स्थानावर नेण्यासाठी यांनी केलेले प्रयत्न, त्यासाठी आणलेल्या उल्लेखनीय योजना आहेत। जिल्हा बँक म्हटल्यावर फक्त शेतकऱ्यांची बँक अशी धारणा असते, पण या धारणेला छेद देत या नूतन संचालक मंडळानं जिल्हा बँक म्हणजे शेतकऱ्यांबरोबरच महिलांची, तरुणांची, कारागिरांची, मजुरांची, बेरोजगारांची, नवउद्योजकांची, समाजातील प्रत्येक घटकाची अशी नवीन ओळख दिली। या सर्वांसाठी गेल्या वर्षभरात अनेक नवनवीन योजना व निर्णय घेण्यात आले। महाराष्ट्रातील पहिल्या 3 क्रमांकात बँकेची गणना व्हावी म्हणून संचालक मंडळासह कर्मचारी वर्ग नेहमीच मेहनत घेत असतो। कक्षेच्या बाहेर जाऊन काम करण्याचा केलेला प्रयत्न बँकेचं अढळस्थान अबाधित राखल्याशिवाय राहणार नाही। झपाट्यानं होणारे बदल जाणून जिल्हा बँकेनं डिजिटल बँकिंगवर भर दिलाय। येणाऱ्या काळात 300 मायक्रो ATM उभारणी आणि डोअर स्टेप बँकिंग या बँकेच्या 2 अभूतपूर्व योजना राबवल्या जाण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील आहेत। अशा योजना राबवणारी सिंधुदुर्ग जिल्हा बँक ही महाराष्ट्रातील पहिली जिल्हा बँक ठरणार आहे। राज्यातल्या आघाडीच्या वृत्तवाहिन्यांनीही याची दखल घेतली आहे। मनीष दळवी आणि त्यांच्या टीमनं जसा आपल्या नेत्यांचा विश्वास संपादन केला तसाच जिल्ह्यातील जनतेचाही विश्वास संपादन केलाय। त्यामुळे सिंधू धनवृद्धी विशेष ठेव योजनेच्या माध्यमातून दिवसाला 10 कोटींपेक्षा जास्त ठेवी जमा होत आहेत। मागील वर्षभरात 223 कोटीने ठेवी वाढल्यात। ही साधी सोपी गोष्ट नाही। आपले पैसे, आपली पुंजी योग्य व्यक्तींच्या हाती सोपवत आहोत हा विश्वास निर्माण झाल्यामुळेच हे शक्य झालंय। अजून अनेक नवनवीन योजना आकार घ्यायच्या आहेत। अपार कष्ट, मेहनत आणि ग्राहक सेवा प्रमाण मानून प्रवास सुरू आहे। वर्षभरातला वेग आणि अचिव्हमेंट पाहता बँकेचा हा प्रवास सुखकर, अभिनंदनीय आणि सर्वोच्च ठरणार यात शंका नाही। सारथी चांगले आहेतच, पण नियंत्रण कक्षातून नारायण राणे, रवींद्र चव्हाण, नितेश राणे यांचीही नजर आहे। त्यामुळे जहाज भरकटण्याची शक्यता
तीळ मात्र नाही. मनीष दळवी, आपणास व आपल्या टीमला आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.